संगीत आणि गीत नाटक पुणे विभागान संगीताच्या माध्यमांतल्यान गोंयांत 60 सुवातांचेर बेटी बचाव बेटी पढाव ह्या विशयाचेर कार्यावळी जातल्यो। शेनवारा म्हापशा जाल्ल्या कार्यावळीन उदका स्रोत मंत्री विनोद पालयेकार आनी हेर मानेस्त हजर आशिल्ले। आरडी एक्सको खातीर म्हापशेच्यान महेंद्र गांवकार। गीत आणि नाटक माध्यमातून नटराज नाट्य मंडळ, कलाकार आणि साई आर्ट्स आणि श्री गणेश असे आमच्याकडे वेगवेगळे ग्रुप आहेत गोव्यातले आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही विविध कार्यक्रम करत असतो। त्याच्या अनुषंगाने आता बेटी बचाव बेटी पढावचे जवळजवळ 60 कार्यक्रम आम्ही करणार आहोत। आजपर्यंत आपण बेटी बचाव बेटी पढाव हा कार्यक्रम आपण गोव्यात सादर करीत आहात। अशा कुठल्या स्टेटमध्ये आम्ही साधारण गुजरात, गोवा, दीव, दमण, दादरा, नगर हवेली, महाराष्ट्र आणि सगळा आमचा जो प्रदेश आहे वेस्टर्न इंडियाचा तो पुण्याच्या अंतर्गत आहे, पश्चिम क्षेत्र। तर त्यात सगळीकडे आम्ही कार्यक्रम करतो आहोत। जवळजवळ 1000 कार्यक्रम आम्ही करतो आहोत। वेळान काळान सरकाराच्यो ज्यो स्किमी आहा त्यो महिलां खातीर खूब जवळ सेंट्रल गव्हर्मेंटाच्यो तश्योच आसा आनी राज्य सरकाराच्यो स्किमी आसा। जवळ 147 का 195 स्किमी सेंट्रल गव्हर्मेंटाच्यो आहा, तश्योच 8-10 स्किमी राज्य सरकाराच्यो। एकूय स्कीम दादल्यां खातीर ना, बायलां खातीर स्किमी सगळ्यो केल्ल्यो आसा। माननीय मनोहर पर्रीकारान त्या वेळार स्कीम केली, गृह आधार, लाडली लक्ष्मी, तो बायलां खातीर स्किमी केली आणि त्यो करता आसतना विचार केलो की बायलांक अपग्रेड करपाची गरज आसा। स्त्रीचं स्थान हे समाजामध्ये एका वेगळ्याच स्तरावर आहे असं मला वाटतं। जर आम्ही आईच्या हृदयातून जन्म घेतला असेल तर स्त्री ही पुरुषांपेक्षा सरस आहे आणि ही कल्पना माझ्या मनात सदोदित आहे आणि ही कल्पना शाश्वत आहे असं मला वाटतं। कारण आम्ही त्या आईच्या उदरातूनच जन्माला आलेलो आहोत। जरी पुरुष असलो तरी आई ही शेवटी स्त्री आहे।